राज्यातील जनतेला बदल हवा असून विरोधकांच्या एकजुटीची नितांत आवश्यकता असं मनोगत राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी सोलापूर दौऱ्यावेळी व्यक्त केलं. सोलापुरात सुद्धा भाकरी फिरवण्याची वेळ आली आहे असं प्रतिपादन आमदार रोहित पवार यांनी व्यक्त केलं. केवळ शायनिंग करून चालणार नाही असाही शेरा त्यांनी लगावला. साखर सम्राट अभिजित पाटील यांनी अखेर राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये घड्याळ बांधून सुरू असलेल्या तर्कवितर्कांसह चर्चेला पूर्णविराम दिला. भाजप उमेदवाराच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे कर्नाटकमध्ये दाखल झाले असून प्रचाराची रणधुमाळी पाहावयास मिळाली. भाजपनं जनतेचा विश्वासघात केला असून कर्नाटकात काँग्रेसची सत्ता प्रस्थापित होणार असं प्रतिपादन आमदार प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केलं. बेडकीहाळ इथं आयोजित जाहीर सभेत त्या बोलत होत्या. अजितदादा हे जर भाजपमध्ये येण्यास उत्सुक असतील तर त्यांचं स्वागतच आहे असं प्रतिपादन रिपाईचे राष्ट्रीय अध्यक्ष आमदार रामदास आठवले यांनी केलं. सोलापुरात पक्षाच्या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. महामानवाची जयंती आणि बुद्ध पौर्णिमेचं औचित्य साधून भीमराव आंबेडकर प्रतिष्ठानतर्फे आयोजित सामुदायिक विवाह सोहळ्यात 7 जोडप्यांनी परस्परांना रेशीम गाठी बांधल्या. जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर हे आयएएस ट्रेनिंगसाठी मसुरीला रवाना झाल्यामुळे अपर जिल्हाधिकारी तुषार ठोंबरे यांच्याकडे तात्पुरता कार्यभार सोपवण्यात आला. मारहाण प्रकरणी बैराग पोलिसांनी दोघा जणांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. पत्नीला वारंवार फोन करण्याच्या कारणावरून वादाबाजीचं पर्यावसन अखेर हाणामारीपर्यंत पोहोचलं. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं महत्वपूर्ण कामगिरी पत्ते करत 7 पिस्टल 17 काडतुसांसह अंमली पदार्थ जप्त केलेत. 6 आरोपींना जेरबंद करण्यात आला असून सुमारे 10.5 लाखांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर एका कारमधून 88 लाखांची रोकड पोलिसांनी जप्त केली. दरम्यान आयकर विभागाच्या पडताळणीनंतर पुढील कारवाई करण्यात येईल. आंतरराज्यीय गुन्हेगारास अटक करून शहर गुन्हे शाखेनं 95 ग्रॅम सोन्याचे दागिने हस्तगत केले आहेत. अन्य 2 आरोपी फरार असून पोलिसांची शोध मोहीम वेगानं सुरू आहे.